हा मला टॅडी बिअर वाटतं. हा, मग तो दोन पाय आले त्याला तेव्हा आणि असं तोंड आमचे वडे स्विमिंग करतात. आई दहीवडा. नमस्ते. हा, मी आज की नाही दहीवडे बनवणार आहे. हा, तर आता आम्ही तुम्हाला साहित्य दाखवते. इथे आपण उडदाची डाळ घेतली इथे आम्ही 1/2 किलो उडदाची डाळ घेतली. ती आपण 4 तास चांगल्या पाण्याने भिजत घातली आहे. आणि इथे आपण हिरवी चटणीला आपण कोथिंबीर घेतली आहे आणि 2 मिरची घेतली आहे आणि आपण फुटाणे घेतले. आणि इथे आम्ही आता आलं घेतलं, एक छोटं आल्याचं पीस आणि 2 मिरच्या आणि 1 चमच जिरं. आणि आपण ही ऑलरेडी गोड चटणी वाटून ठेवलेली आहे. आता हे फक्त मी सर्व साहित्य दाखवलेले आहे. आता आम्ही ही डाळ मिक्सरला वाटून घेतो. वाटताना आपल्याला पाणी टाकायचं? हो, थोडं म्हणजे लागलं तर टाकायचं, कारण तो कसं थोडं घट्टच असतं ते पीठ. तर इथे बघा मिक्सर मध्ये लावून घेतलेलं आहे. डाळ वाटून घेतलेली आहे. आता ते डाळ आहे ना 10 मिनिटं ते फेटून घेणार आणि ते एकाच पोझिशन मध्ये असं फेटायचं आहे. उलट सुलट नाही 10 मिनिटं कंटिन्यू हात चालू ठेवायचे. चालू ठेवायचं, कारण ते पीठ आहे ना जड असतो ना तळल्याबरोबर. आणि जर ते फेटला ना तेवढा ते फ्लफी मस्त मऊशार होणार, हलकं होतं. आणि आपले वडे आहे ना असे फुलून येणार. मस्त. आणि तिकडे म्हणजे जे आम्ही हे पण केलं त्यासोबत इकडे बघा चटणी पण आपण केली. आपण साहित्य दाखवलं ना, त्याची चटणी पण केली. आणि ही कसली चटणी आहे? गोड चटणी. खजूर इमलीची गोड चटणी. आता इथे मी थोडं मीठ टाकते. आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. ओके. आता त्याच्यामध्ये हे 2 मिरची कापून घेतले हिरवी. मी कापले नाही, यांनीच कापले आहे. मी टाकते. आणि हा अद्रकचा तुकडा आपण आलं घेतलं ना, हा किसून घ्यायचा. आल्याचा तुकडा तुम्ही पेटा. थोडा आला किसून टाकला ना की त्या वड्यांना चांगली टेस्ट लागते. इकडे करणारी 2 माणसं आहेत आणि खाणारी 2 माणसं इकडे. 4 माणसं. आज पण कॉम्पिटिशन आहे काजल? पार्ट घेशील कॉम्पिटिशन मध्ये? आज नाही. घरच्यांना पण खायचं. आपण कॉम्पिटिशन मारला तर आम्ही काय खाणार मग? तुम्ही तुमचे काढून घ्या, उरलेल्या मध्ये कॉम्पिटिशन करू. आम्हाला आमचा पण विचार करावा लागेल ना, कारण तुम्ही यंग आहात. तुम्ही किती सगळं खाऊ टाका, आम्ही 2 म्हाताऱ्या काय बघणार मग? दही खायचं. दही खूप यावं लागेल. हा, आणि दही पण बघा इकडे मस्त पैकी छानपैकी लावलेलं आहे. कसं दिसतंय बघा, छान मस्त. आता इथे तोपर्यंत मी तेल तापायला ठेवते कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं. हो, जिरं पण टाका. ते मला पण नाही पुढे. आई बरोबर कालचेच आहे ना, किती वाटतं. नाही, ते आतल्यात फिरवायचं असं. आणि फेटल्यानंतर बघा ते कसं फ्लफी होतं ना, हलका होतो एकदम. चला तुम्ही फेटून घ्या. फेटून झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो. अम्मा मी टाकते ना, मी मस्त आहे. तो तारेवाला ब्रश दे. आता हा 3रा हात चालू झालेला आहे. 2 हात झाले. सोड. तेल आपलं गरम झालेलं आहे. चला आता असे सर्व आपण वडे सोडून घेणार आहे. त्याच्यात गोल पडला पाहिजे, मोठा असा. आणि इथे आपण गॅस फास्ट ठेवलाय ना, मीडियम जरा ठेवा. मीडियम ठेवलाय ना तो? गॅस मीडियम आहे. मीडियम केलाय. रेडी झाली. छान दिसतंय ना? दिसतंय छान. हा मला टॅडी बिअर वाटतं. 2 पाय आले त्याला तेव्हा आणि असं तोंड हत्तीसारखं आलाय. दही टॅडी बिअर म्हणायचं का त्याला, दही वड्याच्या बदली? पण फुलले काय छान ना. पीठ एकदम छान झाले ना. अजून होते रेडिश कलर मम्मी. ते आता बघा हे कलर होते. अजून 30 सेकंड शिव मम्मी. चांगला रेड कलर व्हायला त्याला. भाजल्यासारखं नाही तर ते अर्धवट भाजलं होईल ते. म्हणून मंद याच्यावरच करायचं. काजल तुम्हाला सांगणार आहे की ह्यामध्ये कोण कसा कोणती डिझाईन काढली, कोणकोणती डिझाईन ती तिने काढलेली आहे. सांगा, डिस्क्राईब करा. हा केळा वाटतोय. केळा झाले ते. वा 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 वा. आणि हा तो मला टेडी बिअर वाटत होता. टेडी बिअर आहे का? पाय आणि हे तोंड. अरे वा. बघा बसला टेडी बिअर. ही करंजी. हा करंजी.
हा मोदक, हा बघा असं मोदक आणि हा लेग पीस, कोळंबी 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 झाली, बाप रे. आणि हे काय माहित नाही, हा समोसा जाऊ दे, आणि हा बिचारा राहिला तो चिंटू. हा बिचारा एकदा राहिला, आता धरून खा असं वाटतंय. इकडे बघा हाताने टाकायचे कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि हे वडे आहेत ना, हे हाताने सोडायचे असतात, म्हणजे गोल येतात ना, गोल येतात. इथे मी पाणी गरम केलंय बघ, पाणी गरम केलं, हात जाईल एवढं ओके. पाणी गरम करायचं. आणि इथे आपण सर्व तळून घेतलेले आहेत, तळून घेतलेले. आता हे याच्यामध्ये सोडायचे, विसर्जन करायचे का? स्विमिंग करतायत. स्विमिंग करायचे का? हो, आमचे वडे स्विमिंग करतायत. एखादा उचलून खायचा भूक लागली तर, नाही का? एवढ्या पाण्यात टाकूपर्यंत वेट नाही करायचं. तो वडा घ्यायचा डायरेक्ट चटणी बुडवायचे आणि खायचे. आहे ते ऑलरेडी. झाकण असं उकडे ठेवून ते होती. बरोबर, हेच मारा ना उकडी, असं होईल ना. आता किती वेळ आपल्याला असं झाकण मारायचं? थोडं ठेवायचं ना, 5 मिनिटं 5 मिनिटं 5 मिनिटं 5 मिनिटं ठेवायचं. असं होतं एक एक, कारण ते फुलतात ना आणि तेल सोडतात पाण्यामध्ये. हा, जिकडे 2 माणूस खाणार तिकडे 1 माणूस. आता चांगले 5 मिनिटं पाण्यामध्ये होते. आता ते दाबून घ्यायचे, पाणी काढायचं त्याचं, आणि त्याच्यात काढून ठेवते का सर्व? हा, सर्व त्याच्यामध्ये काढून घ्यायचे. काजल कशी वाटत होती तुला, बोललीस? गोरे गोरे दिसतात, गोरे गोरे दिसतायत. आता इथे मी बघा हिरवी चटणी बनवलेली आहे, आपली गोड चटणी, आंबट तिखट गोड असते ना, आंबट गोड ती चटणी. आणि आता आपल्याला मेन गोष्ट त्याची दही, आपल्याला दही घ्यायचं आहे. दही काढ इकडे, तोपर्यंत आमची दिलू पण दाखवते तुम्हाला. हे बघा दिलू इकडे आहे, आणि दिलू आमची पा पिते. काय दिलू, पा पिते ना तू? पी. दही घ्यायचं लागणारच आहे, पण तोपर्यंत मी मिक्स करायला पहिलं घेते एका वाटीमध्ये. आता त्याच्यामध्ये थोडी साखर टाकते. शॉर्ट मध्ये ही इमलीची चटणी कशी बनवली ती सांगू शकतेस? शॉर्ट मध्ये म्हणजे कशी खजूर, इमलीमध्ये थोडं पाणी टाकायचं आणि ते शिजवून घ्यायची. चिंच, इमलीमध्ये चिंच 5 मिनिटं शिजवून घ्यायची पाण्यामध्ये. खजूरच्या बिया काढून घ्यायच्या. पहिलं ते चिंचचं क्लिअर कर, 5 मिनिटं पाण्यात टाकून मग त्याचं शिजवून घ्यायची. आणि आपण गाळणीने ते गाळून घ्यायचं पूर्ण, त्याचा दरदर घ्यायचा फक्त. हा, ठीक आहे. आणि नंतर आपण खजूर वाटायचा, खजूर बारीक वाटायचा. जर ओरली नाही समजलं असेल तर तुम्हाला मी लिंक देतो, लिंक वर क्लिक करा. ही रेसिपी कशी बनवली ते तुम्हाला लिंक वर दिसेलच. मी ते सर्व पाणी काढायचा कार्यक्रम चालू आहे. एकदा दही मध्ये साखर टाकलेलं आहे ना, आणि ह्याच्यावरती जर शेव बुरबुरवलं तर छान, अजून छान. मी तुला शेवचा बोललो कारण मला माहिती आहे ना, शेव बघितली होती ना मी. ठीक आहे, शेव तुम्ही शेव काढा, मी माझ्या दिलूला बघायला जातो. दिलू, हा माऊ काय करते तू? दिलू, फुगा पाहिजे? फुगा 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 फुगा. इथे बघा आपली पेट सजवायचा कार्यक्रम चालू आहे. काजल आणि मम्मी तुम्ही एक गेम खेळू शकता काय? की फुगे आहेत ना, फुगे बसून फोडायचे. फोडायचे तर ठीक आहे, पण बसून फोडायचे. म्हणजे फुग्यावर बसायचं, फुगा कोणाचा फुटतो ते बघायचं. हेच असतं मम्मी. हे बघ, हीच प्लेट देतात त्या रेस्टॉरंट मध्ये. आणि अशी चटणी बिटणी सजून अशी अशी एक तारीख टाक, मस्त एक तार अशी टाका, अशी अशी. हा, इथे आपली रेसिपी ऑलमोस्ट झालेली आहे, आणि इथे डेकोरेशनचं काम चालू आहे. आणि आपले हे रेस्टॉरंट स्टाईल आणि हे ढाबा स्टाईल इकडे सजवलेलं आहे. हे पण खायला मजा येते, आणि ही पण खायला तेवढीच मजा येते बाबा. ह्याच्यात एक्स्ट्रा दही. वा वा वा. आई बसला डायरेक्टली. बापरे, रिॲक्शनच येत नाही. तुम्ही फोडत नाही त्या हिशोबाने. एक तर तुम्ही फोडत नाही, मला पण फोडू देत नाही. अरे जबरदस्त आहे. तुला फोडा नाही आहे.
आई बघ आई बघ दहीवडा दहीवडा लोक म्हणतील काय बम का 2 टुकड़ा हो गया काजू मत काजू नाही मला भीती चटका नाही बसत. ऐसा नहीं करने का नको काजू काय नाही बसत. आता घ्यायचं नाही, आता बसायचं पटकन. काजू तू नको घ्यायचं काजू नाही बस बस हा, बस. हा ना हा घे लग्नात पण ठेवूया काय म्हणता. जेवल्यानंतर करायचा हे घे. नाही कुठं खायला बाहेर बघा. जबरदस्त आहे बसतो इथे. नाही पप्पूला बलून कुठं करा ट्राय परत. हो तुम्ही रिॲक्शनच देत नाही नुसते फोटो चाललंय. आईचं आणि ह्यांचं रिॲक्शन येतं बघा. मेरे को आओ हो रहा नहीं है. तुम्ही फोडू ना. तू एक आई काजल फोड. हा फोडा ना तुम्ही. फोडते हा फोडते मी फोडते. बापरे बापरे, फुगा पोट पण हालतंय इकडे. माणसं येतात ना माणसाला संपवायचं इकडे इकडे. आणि बसा बोलायचं बसा. माझ्या हातालाच लागला रे. फुगाच लागला. दही वडे बाहेर येते. पागल हो गए पण असं काय वाटतं तुझी ना साडी सुरसुळीत आहे म्हणून तो सरकतो. हा सरकतोय. हा त्याच्यात गिर बघ. हा बघ. हा बघ. जोर दे जोर. बस बाबू, बस. हा, बस. ए नको काजू नको. नाही बस नाही बस. नहीं ऐसा नहीं होता है. काजू का बलून बहुत स्ट्रॉन्ग है. ये क्या हुआ? ये क्या बाहर आया? ये काय बाहेर आला? जिसको नहीं फूट रहा जो मी फोडून कुछ अपना निकल गया. थांबा आता बघूया विथ कॅमेरा. हिरवा फुगा तुझं का लाल? रिॲक्शनलेस आहे. अरे पण मला काय पिलं नव्हतं तर. असं कसं असं काय वाटत नाही काय ते? नाही वाटत. ये काजल एक तरी फोड. एक तरी फोड. गॉन हे काय काजलचं हे काय? अभी कमेंट करो. हे काला वाटत काला पढ़ने में उनके हस्बैंड ने मदद किया है. देखो अभी काजू बाबा काजू दादा इंटरेस्टिंग हो गए हैं. काजू दादा आपटलेला आहे. टालिया. काजू सापडला. लास्ट फुगा कोणाला फोडायचा कोणाला फोडायचा? और दिलू भाग गई है. ये सब सीन देखे कुठे दिल? कहाँ तो भी छुपी है. एक लास्ट फुगा अजून एक वरती तो बघ वरती फुगा अजून. इकडे आपका जामड़ा फुगा है. वो जामड़ा फुगा जो नहीं हो रहा है इतने टाइम में वो काजू ने करके दिखाया है. देखो
वो देखो एक ककड़ी बाहर आई. काजू की ककड़ी बाहर आई. अभी पैंजण हुआ पैंजण. आता काजल आणि मी एक साथ आता हवेत कॅमेरा जाऊ दे. ये अभी तुम लोग 1-1 बम पे बैठो दोनों एक ही फुगा पे. हा आता कॉम्पिटिशन ना 5 उठ. एक फुग्यावर दोघं कसे ये क्या 5 लास्ट व्हिडिओ होता बघा. 5 4 3 2 1 4. आता कसा पडला कॉम्पिटिशन मध्ये माणूस पडतो. नाही मस्त मसाज करत होती खाली. कशी मसाज करते हे मसाज कशी करते. अभी आपको सब पब्लिक देख रहा है. अभी आप कुछ बोलिए. मस्त वाटलं मसाज झाली खाली. आप अपने घर में हैप्पी बर्थडे होता है. 1 मिनट शुभांगी ताई खीर. जब भी आपके घर में ऐसा कुछ प्रोग्राम होता है हैप्पी बर्थडे का तो उरेला बलून आप भी फोड़िए. पति पत्नी फोड़िए, नाना नानी फोड़िए और बेटा बेटी फोड़िए. ऐसा मजा करो. असं फोडायचं. ही टेक्निक फोडायचं. या टेक्निकने फोडायचं. हा आणि कोण नवीन असेल घरी तर माणसांना आजी आजोबाने भी ट्राई करने का. असं या बसवायचा. हा फुगा पाठी ठेवायचा आणि हे काय की नाजूक आहे. और अभी नहीं करता है तो भी कोई बात नहीं है. ट्राई बट डोंट ट्राई. पण काय करंट लागत नाही, काय लागत नाही. ऐसा आग दबाई करने का नहीं. ये अभी सपोर्ट लेके फोड़ा है. पब्लिक में बात नहीं है. बात नहीं है. कसं वाटलं आयुष्यात फुगे फोडून कसं वाटलं तुम्हाला. मस्त. मी फर्स्ट टाइम केलं असं काही. लाइफ में पहले बार हम लोग ऐसे फुगे का एंजॉय कर रहे हैं. लोक फुगे फुगून सोडतात हवेमध्ये. आपण फुगे फुटवले. फुटवले ते पण तुमच्या बापाने. तेव्हा तुम्हाला बंपर ड्रॉ लागणार आता. तेव्हा तुम्हाला बंपर ड्रॉ लागणार आता. सर्वांनी ते तो सिस्टमचा स्ट्रॉंग ठेवा. अभी और मुझे बोलना है. आईला मजा आली. फुगे फोड़ने के बाद दही बल्ला खाने का हटा लिया ताकि आपकी गईली एनर्जी वापस आ जाए. ते आमचं दही वड्याचं आगमन झालेलं आहे. गणपती आहे का? मस्त. हो आमच्यासाठी गणपती आहे आज स्पेशल आहे खूप. आता कुठे ठेवायचा तो विचार करा कारण तिथे फुगे फुटलेले आहेत. सर्व चिकटतील खाली. ठीक आहे आईला देऊया. आई टेस्ट करून सांगा. तुम्ही टेस्ट करा. टेस्ट काय करायचं घ्यायचं सरळ आहे का बघा. घ्यायचं सरळ खायचं. पाणीपुरी सारखा. कसं आहे काहीतरी बोला की खातच बसणार आहे सगळे. म्हणजे चटणीच्या कॉम्बिनेशन मध्ये छान वाटतं ते. पण खायला पण एकदम मजा येते ना. दही जास्त घ्यायचं आणि दही बरोबर खात राहायचं. दही वडे म्हणजे दही पाहिजे. मस्त एकदम मऊ मऊ. आणि त्या चटणीमुळे कसं फ्लेवर येतो. तुम्ही फक्त दही टाकून खाल ना तर ते वडा आणि दही असं एवढं नाही लागणार. पण ते चटपटीत ना ते आपल्या त्या हवेतला कॅमेरामॅन आहे त्याला विचारा. हवे म्हणजे असं जरा खुनवा तरी सांगेल ना. कसं काय आणलं तू पुन्हा त्याच्यात आपण दही एक्स्ट्रा टाकून खायचं. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही पण बनवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय बाय. आफ्टर टेस्टिंगच्या पण नंतर टेस्टिंग असते ना सर्व संपवायची. हे बघा इकडे सर्व संपवायची लाईन चालू झालेली आहे इथे. एक्स्ट्रा दही घ्यायचं, एक्स्ट्रा चटणी घ्यायची आणि खात राहायचं. पहिले आमच्याकडे माणसं खायला नव्हती. आता माणसं आलीत खायला. नाही तर हे सर्व पार्सल व्हायचं. आता कसं वाटतं खायला. मस्त टेस्ट लागते. व्हेरी टेस्टी. कसं वाटतंय. छान आहे. गारगार वाटते. हे बघ तुझ्यापेक्षा हे माझं खाऊन बघ. किती मस्त. बघा सासूचं प्रेम बघा. मग किती टेस्ट आहे माझ्या इथे. तुम्ही प्रेम करत राहा. आम्ही खात होतो. तुझ्यावरती किती टेस्ट आहे माझ्या इथे. पण फुगा एकच पडला. हा एवढं खाते पण ना वजन नाही. वजनदार. शुभांगी खीरताई वजनदार. तुमच्या बब्बती ताकद.
जीप करा त्यांचा काय भरोसा नाही, काय पण बोलतो. आमच्या वासात नमस्ते. आजी ते आपल्याकडे रेसिपी बनते, ते पण या बनवणार आहेत. ते काय बनवणार आहेत? मेंदू वडे बनवणार आहेत. मेंदू वडे बनवणार आहेत उडदाच्या डाळीचे. दही वडे ना. अरे दही वडे, दही वडे. रेडी 3 2 1. आता हे पीठ वाटलेलं आहे ना, ते एकाच बाजूला परत फेटायचं. मम्मा परत बोल रिपीट. वा वा वा. त्याच्यामध्ये हा, मी टाकते आणि मग फेटते ना. नाही तुम्ही फेटा, मी टाकते. अच्छा.